नमस्कार मित्रांनो, तर आज आपण व्हीएन ॲपमध्ये 4K साईज स्टेटस व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत. तर मित्रांनो, व्हीएन ॲपमध्ये 9.16चा रेशो हा सर्वात मोठा रेशो आहे. तर त्या रेशोमध्ये आपण व्हिडिओ बनवली तर फुल स्क्रीन व्हिडिओ होत नाही. तर वरती तुम्हाला थोडासा ब्लॅक पार्ट राहतो आणि खालीसुद्धा ब्लॅक पार्ट राहतो. तर व्हीएन ॲपमध्ये आपण फुल स्क्रीन म्हणजे 4K साईज स्टेटस व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला सर्व स्टेप फॉलो करायचे आहेत आणि आपण 2 मिनिटात व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑलवर प्रेस करा. तर अशा प्रकारच्या नवनवीन ट्युटोरियल व्हिडिओ आपण आणतच असतो. तर व्हिडिओचे सर्व मटेरियल मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे किंवा तुम्ही टेलिग्राम चॅनलवरून सुद्धा फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर चला मित्रांनो, आपण थोडाही वेळ न घालवता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, व्हीएन ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. तर तुम्हाला खाली प्लसचा आयकॉन दिसतोय, त्यावर क्लिक करायचं आहे. न्यू प्रोजेक्ट करायचा आहे आणि सर्वात पहिले मी तुम्हाला एक व्हिडिओ दिली आहे, ती तुम्हाला इथे ॲड करायची आहे. तर ती 3 सेकंदाची व्हिडिओ आहे, ती सर्वात पहिले मी इथे ॲड केलेली आहे. तर तुम्हाला सुद्धा ही अशा प्रकारची जी व्हिडिओ आहे ती तुम्हाला इथे ॲड करायची आहे. त्यानंतर तुम्हाला पुढे ब्लॅकवाली पेन जी दिसेल त्यावर क्लिक करायचं आहे आणि ती डिलीट करून घ्यायची आहे. तर आपण जी ही व्हिडिओ घेतलेली आहे तिचा रेशोच तुम्हाला 4K साईजचा आपण दिलेला आहे. त्यामुळे आपण स्टार्टिंगला जी व्हिडिओ घेतो तोच रेशो आपला व्हिडिओमध्ये राहतो. तर आपण 4K साईज असलेली व्हिडिओ घेतलेली आहे. तर सर्वात पहिले आपली 1 2 3 ने स्टार्टिंग होणार आहे. त्यासाठी तुम्हाला ही मी व्हिडिओ दिलेली आहे. तर आपल्या इथे रेशोमध्ये काहीच चेंजेस करायचे नाही आहेत. त्यानंतर तुम्हाला इथे फोटो सिलेक्ट करायचे आहेत. त्यासाठी तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. व्हिडिओ फोटोमधून तुम्हाला इथे फोटो सिलेक्ट करायचे आहेत. ते तुम्हाला 5 ते 6 फोटो इथे सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर फोटो इथे ॲड करून झाल्यानंतर तुम्हाला ते सॉन्ग ॲड करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला टॅप टू ॲड म्युझिकवर क्लिक करायचं आहे. म्युझिकवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथे मी दिलेलं सॉन्ग आहे ते इथे ॲड करून घ्यायचं आहे. तर आपण इथे आता सॉन्ग ॲड केलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला हे फोटो जे आहेत त्याची ड्युरेशन आहे ती थोडी वाढवायची आहे. तर तुम्हाला किती हवी तशी तुम्ही इथे ड्युरेशन घेऊ शकता. तर 3 सेकंदाच्या आसपास अशा प्रकारे किती तुम्ही ड्युरेशन इथे घेऊ शकता. तर मी ती 3.50 सेकंदची ड्युरेशन इथे फोटोची ठेवतोय. तर तुम्हाला फोटो कमी पडत असतील तर तुम्ही इथून प्लस चिन्हावर क्लिक करून तुम्ही पुन्हा फोटो इथे ॲड करायचे आहेत. जर तुम्हाला फोटो झूम वगैरे करायचा असेल त्या फोटोवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला थोडंसं अशा प्रकारे झूम करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला फोटोसुद्धा डुप्लिकेट करायचे असतील तर तुम्हाला तेच फोटो पुन्हा पुढे वापरायचे असतील तर तुम्ही त्यावर क्लिक करून डुप्लिकेट करू शकता. त्यानंतर त्या फोटोवर सिलेक्ट करून तुम्ही अशा प्रकारे पुढे मागे कुठेही घेऊ शकता जिथे तुम्हाला पाहिजे आहे तिथे. फोटोला इफेक्ट लावायचा आहे. त्यासाठी तुम्हाला त्या फोटोवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला खाली झूमचा इफेक्ट दिसतोय त्यावर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथे मूव लेफ्ट अँड मूव राईट अशा प्रकारचे जे ऑप्शन दिसत आहेत ते तुम्हाला इथे लावायचे आहेत. त्यासाठी मी पहिला फोटो सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला मूव राईट अशा प्रकारचा इफेक्ट मी इथे लावतोय. तुम्हाला मूव लेफ्ट हवा असेल तर तुम्ही मूव लेफ्ट लावू शकता. त्यानंतर तुम्हाला खाली अप्लाय टू ऑलचा ऑप्शन दिसतोय त्यावर क्लिक करायचं आहे. तर आपल्याला सर्व फोटोंना एकच इफेक्ट लागलेला आहे. तर तुम्हाला एकाडे फोटो आहेत त्यांचा इफेक्ट चेंज करायचा आहे. तर दुसरा फोटो आहे त्याला तुम्हाला एक मूव लेफ्ट हा इफेक्ट लावायचा आहे. त्यासाठी नंतर तुम्हाला अप्लाय टू ऑलवर क्लिक करायचं नाही आहे. तर तुम्हाला इथे बरोबर चिन्ह दिसतंय त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक फोटो इथे सोडला की त्यानंतर दुसरा फोटो आहे त्यावर क्लिक करून तुम्हाला इथे मूव लेफ्टवाला इफेक्ट लावायचा आहे. तर एकाडे एक तुम्हाला सर्व फोटोंना हा इफेक्ट लावून घ्यायचा आहे मूव लेफ्टवाला. तर हा इफेक्ट लावून झाल्यानंतर तुम्हाला इथे जे प्लस चिन्हाचा आयकॉन दिसतोय त्यावर क्लिक करायचं आहे. तर 2 फोटोंच्या मध्ये तुम्हाला इथे प्लस चिन्हाचा आयकॉन दिसतोय त्यावर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथे रिव्हर्सचा ऑप्शन दिसतोय त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे अप्लाय टू ऑलचा ऑप्शन दिसतोय त्यावर क्लिक करायचं आहे. तर सर्व जे प्लसचे आयकॉन होते त्यांना हा इफेक्ट लागलेला आहे. तर सर्वात पहिला फोटो आहे आणि जी व्हिडिओ आपण पहिली स्टार्टिंगला दिलेली आहे त्यामध्ये सुद्धा प्लसचा आयकॉन आहे त्याला सुद्धा इफेक्ट लागलेला आहे. तर त्याला हा इफेक्ट लावायचा नाही आहे. त्यासाठी त्यावर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथे ब्लरवाला इफेक्ट लावायचा आहे. तर तो मस्तपैकी इफेक्ट लागून जाईल. तर त्यानंतर हा रोटेटचा इफेक्ट आहे तो सर्व इमेजला लागलेला आहे. तर तुम्हाला इथे इफेक्ट जर मध्ये मध्ये चेंज करायचे असतील तर तुम्ही इथे त्यावर क्लिक करून इथे अशा प्रकारे
सर्व इफेक्ट चेंज करू शकता. तर मी ते एकाडे एक इफेक्ट चेंज करतो. रोटेट होतं तर रिवर्स करून घेतोय किंवा रिवर्स होता तिथे तुम्हाला रोटेट करायचं असेल तर करू शकता. त्यानंतर मी तुम्हाला इथे एक ओव्हरले व्हिडिओ दिलेली आहे, ती तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे आणि तुम्हाला टॅप टू ॲड स्टिकरवर क्लिक करायचं आहे. व्हिडिओ फोटोमधून तुम्हाला ती व्हिडिओ इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर ही व्हिडिओ ॲड करून झाल्यानंतर तुम्हाला ती व्हिडिओ अशा प्रकारे इथे रोटेट करायची आहे. तर ती व्हिडिओ रोटेट केल्यानंतर तुम्हाला खाली जे ऑप्शन दिसत आहेत त्यामध्ये तुम्हाला इथे फिलचा ऑप्शन दिसतोय, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली ब्लेंडिंगचा ऑप्शन दिसतोय, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे स्क्रीनच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला इथे व्हिडिओ स्क्रीन करून घ्यायची आहे. त्यानंतर बरोबर चिन्हावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची व्हिडिओ आहे ती स्क्रीनला लागून जाईल. त्यानंतर आपली व्हिडिओ तयार झालेली आहे. त्यानंतर तुम्हाला ही व्हिडिओ एक्सपोर्ट करायची आहे. त्यासाठी तुम्हाला वरती कोपऱ्यात एक्सपोर्टचा ऑप्शन दिसतोय, त्यावर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथे रिझोल्यूशन वगैरे आहे ती तुम्हाला फोननुसार इथे ॲड करायची आहे आणि तुम्हाला राईट क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची व्हिडिओ एक्सपोर्टिंग होण्यास स्टार्ट होईल.